आज आपल्याकडे आलेले आहे बजाज ॲव्हेंजर. हिला आपण चेन स्पॉकेट चेंज करणार आहोत. पूर्ण घाण झालेलं आहे. हे पूर्ण डिझेलने आपण वॉश करून घेणार आहोत. बजाज ॲव्हेंजर 150 cc गाडी ही. ओरिजिनल चेन स्पॉकेट आणलेलं आहे आपण बजाजचं. क्लिनिंग करून घेतलेलं आहे. ही चेन स्पॉकेट बदलण्यासाठी आपल्याला पूर्ण स्विंग आर्म खोलावं लागतो. स्विंग आर्म खोलून झालेला आहे आपला. चेन त्यातून वळून घेतली. चेनला लॉक नाही येत. हिच्या डुप्लिकेट चेन स्पॉकेट टाकलं तरी लॉक येतं. ओरिजिनलला लॉक नाही येत. ओरिजिनलसाठी आपल्याला असंच असेंबल करावं लागतं. तर तुम्ही बघू शकता हे डिझेलने क्लीन करून घेतलेलं आहे. पूर्ण आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण फिटिंग करत आहोत. क्लिनिंग करायचं कारण पण सांगतो तुम्हाला. क्लिनिंग केल्यानंतर पूर्ण घाण निघून जाते आणि गाडी चालायला फ्री चालती. आणि त्याने दुसरा फायदा असा होतो की चेन लवकर खराब होत नाही. कवर दाखवा त्यांना. क्लीन केलेला कवर बघू शकता. कवर क्लीन करून घेतलेला आहे पूर्ण. आता आपण हा असेंबल करणार आहोत. कवर फिट करून झालेला आहे आपला. गिअर पॉइंटर लावणार आहोत आपण. तर आपण मागलं स्पॉकेट व्हील चेंज करणार आहोत. चेंज केलेलं आहे. तर फायनलमध्ये आवणार आहोत. झालेलं आहे. स्मेल करून पूर्ण झालेलं आहे. बघू शकता. चेन स्पॉकेट व्हील चेंज करून झालंय. हे गाडी चालू असताना कडकडचा आवाज येतो. त्याला चेन स्पॉकेटच चेंज करावं लागतं. पूर्णपणे झालेलं आहे. ओके. गाडी फायनल झालेली आहे.